अजून एक ये गरमागरम बढ़िया राहते स्पेशल मिसल पाव रसावडा ये बघा आजच्या काळात गरमागरम राहते पाव मिसल पाव रसावडा हे बघ टाटा निघाल एक नंबर आहे भाई मागं घेतलं मामा एक वाढ द्या बरं शंभर हो एक पोहे पार्सल करा तुम्हाला नारायचे ना पोहे पार्सल आहे ना हा एक पोहे पार्सल चम्मच येते ना दोन का हां पुढे हां 3 वडापाव एक पकोडा पार्सल एक हां पार्सल हो 8 वर 30 बरं यांचं आहे का आता 3 वडापाव पीस अजून काय एक भजिया त्या कर नाही चार दोन यार पुढे बिड्या खवरायला रे गोपीनाथ